सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली शहराला महामार्ग व ग्रामीण भागासाठी जोडणाऱ्या सोयीचा ठरणाऱ्या कणकवली गणपती साना जानवली पुलाचं काम गतीने सुरू आहे। 15 जून पर्यंत हे काम पूर्ण केलं जाणार आहे। कणकवली शहरात येणाऱ्या लोकांसाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे। या पुलाची रुंदी 7.5 मीटर असून उंची 6 मीटर आहे। दोन्ही साईडला पादचाऱ्यांना चालण्यासाठी ट्रॅक असणार आहे। त्यामुळे या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी उपविभागीय अभियंता कमलिनी प्रभू प्रयत्न करीत असल्याची प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगुडे यांनी दिली। हा जो जानवलीचा जो पूल आहे, ज्याला गणपती साना असा पूल म्हणतात, हा नाबार्डमध्ये मंजूर आहे। काही दिवसापूर्वीच याचं भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे। 70 मीटर लांबीचा हा पूल आहे आणि 15 जूनपर्यंत काम करण्याच्या दृष्टीनं आम्ही याचं नियोजन आहे। आमच्या डेप्युटी इंजिनियर जे आहेत प्रभू मॅडम, याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत। ठेकेदारसुद्धा दिवसरात्र हे काम करत आहेत। तर 15 जूनपर्यंत काम पूर्ण होईल असं मला वाटतं आहे। भूमिपूजनानंतर सर्व कामं आमची सुरू झालेली आहे। कोणतेही काम संत गतीने नाही। कन्हेडीचा रस्ता तर आपण पाहिला असेल, आचऱ्याकडे जाणारे रस्ते पाहिले आहेत, ते सगळे युद्धपातळीवर आमची कामं सगळी सुरू आहे। ह्याच्यामध्ये हा 7.5 मीटर रुंदीचा पूल आहे आणि याला दोन्ही बाजूनं आपण जे काय पादचारी लोक आहे, पायी जाणारे लोक आहेत किंवा मोटरसायकलवर जाणारे किंवा सायकल घेऊन जाणारे लोक आहेत, त्यांना आपण दोन्ही बाजूने फुटपाथ पण दिलेले आहेत स्वतंत्र। त्यांनी हा 7.5 मीटर रुंदीचा पूल आहे। कणकवली आणि हे पलीकडचं जे जानवली गाव आहे, ते ह्या गावाला आणि या कणकवली शहराला हा जोडणारा महत्त्वाचा पूल आहे। त्या दोन्ही गावाला आणि त्या ग्रामस्थांना हा जवळचा मार्ग म्हणून हा दुवा ठरणार आहे। हा गणपती साना पूल गणपती साना आहे। तर देवगड, वैभववाडी आणि खारेपाटण या भागातून जे लोक रेल्वे स्टेशनला जातील, तर ते कणकवली शहरातून न जाता या पुलावरून रेल्वे स्टेशनला जातील। शहरातील वाहतूक कोंडी जी आहे, ही कोंडीसुद्धा बऱ्याच अंशी कमी होण्याला मदत होईल। आणि हा रेल्वे स्टेशन, सुतारवाडी आणि इथला हा जो कलमटकडचा जो भाग आहे, त्यांना एकदम जोडणारा जवळचा पूल, म्हणजे ह्या पूल झाल्यामुळं जवळचा मार्ग होणार आहे। म्हणजे थोडक्यात हा रस्ता बायपास म्हणून उपयोगात येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।